नमस्कार, मी वृषाली नेमन. कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपीज गव्हाचे घावण. जसे आपण तांदळाचे घावण करतो ना, सेम तसेच गव्हाचे घावणही लागतात. खूप सुरेख लागतात. एकदा ट्राय करून बघा आणि कमेंट्समध्ये आम्हाला सांगा. त्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी गव्हाचं पीठ, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे, थोडीशी कोथिंबीर, अर्ध लिंबू. मसाल्यांमध्ये इथे मी मालवणी मसाला घेतला आहे, हळद, लाल तिखट, गरम मसाला. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया गव्हाचं पीठ. त्यात आता मसाले ॲड करूया. अर्धा चमचा मी मालवणी मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला. चवीनुसार मीठ. ह्या 2 मिरच्या हिरव्या आणि कोथिंबीर. आता हे पीठ मिक्स करून घेऊया. पीठ मिक्स करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की त्याच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजे. आणि जसं आपण तांदळाचे घावणे बनवतो ना, तेवढं पातळ नको करा, त्याच्यापेक्षा थोडं मीडियम ठेवा. थोडं पाणी टाकून मिक्स करत जा. असं थोडं पाणी टाकून छान एकजीव करून घेऊया आपण. एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप छान, सुंदर आणि क्रिस्पी लागतात. कुठल्याही चटणीची गरज नाही, नाही सॉसची गरज नाही, असे सुंदर लागतात. अशा प्रकारे आपण हे बॅटर तयार करून घ्यायचं. इथे आपला तवा तापला आहे, त्यावर तेल, टाकले लगेच पलटी करू नका. 2-3 मिनिटांनंतर पलटी करा. ते हे 2-3 मिनिटं झाली आहेत. पलटी करून बघूया आपण. आणि गॅस ना मीडियमच ठेवायचा. पहा किती छान झालंय. आता इथे आपलं रेडी आहे घावण. काढून घेऊया प्लेटमध्ये. अशा प्रकारे आपण बाकीचे घावणे काढून घेऊया. करायला खूप सोपी आहे ही रेसिपी आणि टिफिनसाठी किंवा सकाळच्या ब्रेकफास्टसाठी खूप चांगली आहे. करून बघा तुम्ही एकदा. असं कढईहून पण तुम्ही तेल सोडून घ्या. गव्हाचे घावणे इथे रेडी आहेत. कसे वाटले ते आम्हाला नक्की सांगा. आवडले असतील तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा.